त्यांना मी मराठी म्हणते. त्या मराठ्यामध्ये त्यांनी एक जागृती निर्माण केली. शिवाजी महाराज कुठच्याच जाती धर्मापुरते मर्यादित नव्हते, अमर्याद होते. त्यांचं व्यक्तिमत्वच अमर्याद होतं. म्हणून त्यांच्या मावळ्यामध्ये सर्व जाती धर्माचे मावळे होते. पण तो काळ आणि आजचा काळ ह्यांचा जर सांगड घातला तर त्या काळात त्या युगपुरुषांनी युग प्रवर्तक म्हणून ते निर्माण झाले. त्यांनी जे परिवर्तन केलंय त्या काळात केलं. पण आजच्या काळात आम्ही काय करतो, आम्ही कोणते परिवर्तन केले आहे ह्याचा विचार आज करण्याची गरज आहे. हा विचार झाला पाहिजे. मगाशी एका वक्त्याने म्हटलं की शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून फक्त ते जयंती पुरतेच आपले विचार असता कामा नये, तर आपल्या जीवनाच्या अंतापर्यंत शिवाजी महाराज आम्ही आमच्यामध्ये जागला पाहिजे आणि त्याला जगवला पाहिजे. हे विचार आमचे असले पाहिजे. त्या विचाराकडे, त्या तत्वाप्रमाणे आम्ही चाललं पाहिजे. नाही आपणा सर्वांना माहित असेल की हिंदी में एक कहावत है कि ताजमहल अगर प्रेम की निशानी है, ताजमहल अगर प्रेम की निशानी है तो शिवनेरी एक शेर की कहानी है. छत्रपती शिवाजी महाराज हे शेर होते. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे सर्व जाती धर्माच्या लोकांचं राज्य होतं. म्हणून आजही आपणास माहित आहे की इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची नोंद आजही आहे. कारण इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि शब्दांच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा.